कसे काय मंडळी, आज होतो माझा वाढदिवस आणि मी अगोदरच ठरवलेले काही झाला तरी आज रेडीच्या माऊली मंदिरमध्ये यायचं. इल्यानंतर मंदिराचं एंट्रन्स एवढं जबरदस्त असं ना की काय सांगू. आतमध्ये शूट करू तर अलाउड नाही. मस्त पाया वगैरे पडले माझ्यासाठी तुमच्यासाठी आणि मिळालेलो प्रसादांनी लगेचच खाऊक स्टार्ट केलं. फक्त एकच गोष्ट, येताना ज्या दादाकडनं आपण ताट घेतलेलं ना ओटीसाठी, तर ताट रिटर्न करूचा होता. मका गायसुद्धा भेटली आणि तो दादा आपल्या ओळखीचा असं मग तिने माका 2 केळी दिलेली आणि ती गायक देऊन टाकली मस्त. आणि त्यानंतर आपण घरा घेऊन निघालो. येता येता मस्त मिठाचा सत्याग्रह झालो. त्या ठिकाण भेटला, मीठ गोळा करूचा काम चाललेला. इकडे तिकडे बघत बघत बाजारात पोहोचलो वेंगुर्ल्याच्या. इकडे काय आज गर्दी दिसा नाही होती. फिरत फिरत घराकडे येईपर्यंत करेक्ट झाली संध्याकाळ. गौरी आपल्या घरात जाऊ गेला. त्यानंतर मंडे खालच्या घराकडे बघले तर धूर होतो जोरदार. म्हटलं काय विषय बघूया, तर काकाकडे साफसफाई करी होते. पावसाच्या अगोदर काकाने सगळं साफ करून टाकल्यानी साफसफाईत आंब्याच्या खाली एवढे आंबे मिळालेले. त्यानंतर मंडे टाइमपास करू थोडेसे बाजूच्या घराकडे क्रिकेट खेळतात. आता खेळाचं म्हटलं तर थोडेसे दिवस रवलेत, कारण पाऊस पडलो का आपण काही खेळाक रोज मिळाचा नाही. थोड्या वेळानंतर मंडई संध्याकाळ जशी झाली तोपर्यंत मित्र वगैरे घराकडे येलेले, कारण वाढदिवस असा म्हणजे केक तर कट होतोच. मित्र दरवर्षी आपल्यासाठी केक घेऊन येतात. मस्त सेलिब्रेशनचा टाइम झालेलो. सगळ्यांनी टिको वगैरे लावल्याने सेलिब्रेट करूक चालू केलं. मंडे सगळ्यांनी मका खूप सारे विशेस केलात. इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब, तर सगळ्यांचे मनापासून आभार. एवढे सारे मेसेज आहेत ना की सगळ्यांना रिप्लाय देणं पॉसिबल होणार नाही. तर सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करते. मित्रासोबत सेलिब्रेशन झाल्यानंतर पप्पा गेलेले भाड्यात, ते सुद्धा येईल आणि परत एक केक आणलेला आणि मग तो सुद्धा मस्त कट करून घेतलो आणि जैन आपण गिफ्ट सुद्धा दिले आणि गिफ्ट एकदम जबरदस्त असा. तर मंडे व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.